ऑरेमध्ये निवांत 4 दिवस घालवले. तिथल्या जंगलातली शांतता अनुभवली आणि फिरण्याचा उत्साह पुन्हा वाढला. आता मी नव्या उत्साहात निघालोय नवा देश पाहायला, नॉर्वे. काल रात्री बॅग भरताना समजलं की मी इथला काही पार्ट मिस केलाय, काही गोष्टी बघायच्या राहिल्यात. सो सकाळी 5ला उठलो, मी बाहेर पडलो, फिरून आलो, शूट केलं, ड्रोन उडवला, आलो, बॅग भरली आणि वेळेत येऊन मी ट्रेन पकडली. सो उत्साह कायम आहे आणि त्याच उत्साहात मी नवीन देशात चाललो आहे, नॉर्वे. डे 18. सो आपण ह्या ट्रेनमधनं उतरलो आणि ह्या ट्रेनमध्ये चढणार आहोत. सो एवढासा छोटासा प्लॅटफॉर्म, छोट्याशा ट्रेन, ऑन टाइम आहेत सगळं. ह्या ट्रेनने आम्हाला उतरवलं पण ही थांबली आणि आता ही दुसरी ट्रेन आलेली आणि ह्यातनं आपण नॉर्वेत चाललो, ट्रॉन्डहॅम. स्वीडनच्या ऑरे गावातून ट्रेनचा प्रवास करत मी निघालो ट्रॉन्डहॅमकडे. नदी किनारी वसलेलं ट्रॉन्डहॅम, मध्य नॉर्वेची राजधानी. 997 मध्ये वायकिंग्सच्या राजाने ट्रॉन्डहॅम शोधलं आणि आपल्या राजधानीचं ठिकाण बनवलं. त्यामुळे या शहराला बराच इतिहास लाभलाय. 1000 वर्षांपेक्षाही जुनं ट्रॉन्डहॅम आज नव्या, जुन्या आणि मध्ययुगीन काळाचा ब्लेंड आहे. हॉस्टेलवर जाऊन बॅग ठेवली आणि किल्ला बघायला बाहेर पडलो. क्रिस्टियान्स्टेन फोर्ट. ट्रॉन्डहॅम मधला सर्वात फेमस लँडमार्क क्रिस्टियान्स्टेन फोर्ट. 1681 मध्ये शहराला लागलेल्या प्रचंड आगीनंतर शहराचं संरक्षण करण्यासाठी या किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं. तेव्हापासून ट्रॉन्डहॅमच्या रक्षणाचं काम क्रिस्टियान्स्टेन करत आहे. या किल्ल्याने नॉर्वेला जर्मनी आणि स्वीडन पासून वाचवलंय. वर्ल्ड वॉर 2 मध्ये नाझींनी हा किल्ला वापरला होता. किल्ल्याची मुख्य इमारत डिफेन्सिव्ह टॉवर म्हणून ओळखली जाते. किल्ल्याच्या आतल्या बाजूला शहराचा इतिहास आणि किल्ल्याबद्दल माहिती देणारे डिफेन्स म्युझियम आहे. किल्ल्यातील पूर्वीच्या अधिकाऱ्यांची घरं आता कॅफेज आणि लहान मुलांच्या खेळण्यासाठी ऍक्टिव्हिटी एरियामध्ये कन्वर्ट झाली आहेत. किल्ला टेकडीवर असल्यामुळे इथून शहराचा आणि आजूबाजूच्या परिसराचा मस्त एरियल व्ह्यू बघता येतो. किल्ला बांधल्यानंतर फडकवलेला नॉर्वेचा झेंडा आजही शहराच्या कोणत्याही कोपऱ्यातून दिसतो. नव्या जागी जाऊन तिथला किल्ला बघणं हे माझं भरपूर आवडतं काम. संपूर्ण किल्ला फिरलो, शूट पण छान मिळालं. त्यानंतर किल्ल्याच्या मागच्या बाकड्यावर जाऊन बसलो. ढगाळ वातावरणातून अचानक सूर्य बाहेर आला. नॉर्वेतला सूर्यास्त खरं तर स्पेशल म्हणावं लागेल. इथे 6 महिने रात्रच असते. उरलेल्या 6 महिन्यांमध्ये ढगाळ वातावरण, पाऊस अशा परिस्थितीमुळे सूर्यास्त फार क्वचित पाहायला मिळतो. हे मला प्रकर्षाने जाणवलं जेव्हा लोक गाड्या बाजूला पार्क करून अगदी कुतूहलाने सूर्यास्त पाहायला लागली. त्यावेळेस जी रंगांची उधळण झाली ती पण खूप कमाल होती. ॲक्च्युली किल्ला बघून शहर फिरायचं होतं, पण इथे सनसेट बघायला मिळतोय आणि तो एवढा भारी आहे, एवढा भारी आहे. ॲक्च्युली मी 18 दिवसात पहिल्यांदा बघतोय असा एवढा एजवरती समुद्र आहे इथे. सो अर्धा तास झाला, 1 तास झाला इथेच आहे. मी ह्या बाकड्यावर बसलोय, लॅप्स काढतोय. पाऊस येऊन गेला, त्यात थंडी भरली. त्याच्यानंतर आता मी फोटो काढायला घेतल्यात फिल्टर लावून. सो मजा झाली एकंदर. सूर्यास्तानंतर शहरात फेरफटका मारताना काही लॉंग एक्सपोजर फोटो काढले आणि हॉस्टेलवर परतलो. सो आपण या रूम मध्ये आलोत. आपल्याला रूम शिफ्ट करून दिली.
प्रायव्हेट रूम आहे ही आणि एकटाच आहे मी आणि पैसे पण भरपूर आहे त्याचे. आज प्रचंड पाऊस पडतोय. मी विचार करतोय काय करू, पण रूममध्ये बसून तरी काय करणार. सो आता मी बाहेर पडतोय. टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटरला जायचं आहे. तिथून काही रेल पास मिळतोय का बघायचं आहे. छोटी मोठी कामं आहेत आणि थोडंसं फिरायला म्हणतोय आज. नॉर्वेमधला आजचा दुसरा दिवस. आज प्रचंड पाऊस आहे सकाळपासून आणि मी फिरतोय इथे असा थंडीत. संध्याकाळचे 5 वाजले आहेत. जेवण झालेलं नाही आहे. ट्रेन बुक केली. स्लीपिंग फुल आहे. सो बसून 10 तासाचा नाईट जर्नी बसून करायचा आहे. ओव्हरऑल लागलेली आज. सुपर मार्केटमध्ये जाऊन खरेदी केली. केळी, अंडी, सॉसेजेस, कांदा, टोमॅटो आणि ब्रेड मला 1000 रुपयाला पडलं. सो दरभरी पोस्ट टाकली मी इंस्टावर, फेसबुकवर आणि आता शेवटी जेवण बनवायला घेतलं. रिस्क अशी आहे की मी आजचं आणि उद्याचं दोन्ही जेवण एकत्र बनवतो. म्हणजे जर आत्ता गंडलं तर 1000 रुपये पण गेले आणि जेवण पण नाही होणार मला. आशा करूया की हे चांगलं लागेल. सॉसेजेस आणि अंडी. वास तरी छान येतोय. बाजूच्या रूम मधल्याने येऊन सांगितलं की अरे वा टेस्टी बनवतो काहीतरी. वास छान येतोय. सो बघूया. ही आहे आपली रूम, प्रायव्हेट रूम. फार महाग पडली. खिडकीतनं व्ह्यू. हा कॉमन एरिया 3 रूमचा मिळून. हे किचन. मी आत्ता जस्ट हे गरम केलं आजचा डबा दुपारचा आणि आता मला भांडी घासायची आहेत आणि निघायचं आहे. मी लेट आहे. 11चं चेकआउट आहे. 11:30 झाले. 3000 रुपये भरलेले आहेत जस्ट. बस मिळायला पाहिजे फक्त. आता बस चुकायची. आपण ह्या चौकात होतो आणि इथे सगळे थांबलेत. मला वाटलं मी लेट आहे. मी धावत पळत पार पुढे निघून गेलो. तिथे एका दुकानात विचारलं. ते म्हणाले आम्हाला काय माहीत नाही आतलं. सो अजून पुढे गेलो आणि पुन्हा रिटर्न येताना दिसले की हे इथेच आहेत. पण ठीक आहे, अजून बस लेट आहे. आपण वेळेत आहोत. सो मी आज गायडेड बस सायटिंगचं तिकीट काढलं आहे 3000चं आणि आता बसमधनं हे शहर फिरायचं आहे आधी, नंतर पायी. सो बघूया किती इंटरेस्ट राहतोय. आपली रात्रीची ट्रेन आहे. एक्झॅक्ट किती वाजताची आहे ते एकदा बघूया, नाही तर ती पण मिस व्हायची. सो असं आहे. आज पाऊस थांबला आहे आणि खूप काही भारी मिळेल अशी अपेक्षा करूया. बस थोडी लेट आली आणि तिकीट दाखवून मी बसमध्ये बसलो. ट्रॉन्डेम शहराचा ऐतिहासिक फेरफटका सुरू झाला. We believe that in the 1200s there were at least 1,000 of these scattered. 1170 मध्ये बांधलेलं हॉल्डॉल चर्च स्वेअरबर्ग म्युझियमचा एक भाग आहे. फक्त खालून आणि वरून 4 बीम्सवर बांधलेलं आणि वरून छत असलेलं हे चर्च ट्रॉन्डेमचं आयकॉनिक स्पॉट आहे. स्वेअरबर्ग, स्वेअर राजाचं कॅसल, जे आता म्युझियम म्हणून ओळखलं जातं. 80 जुन्या इमारतींच्या या ओपन एअर म्युझियम मध्ये इंडोर एक्झिबिशन्स आणि रेस्टॉरंट्स आहेत. बस ट्रिपचा शेवट झाला कॅथेड्रलच्या इथे. मध्ययुगीन काळातलं उत्तरेकडचं सगळ्यात जुनं निडारोस कॅथेड्रल. 1070 मध्ये या कॅथेड्रलच्या बांधकामाची सुरुवात झाली. संपूर्ण गॉथिक स्टाईलमध्ये बांधलेलं असल्यामुळे निडारोस नॉर्वेमधलं फेमस गॉथिक मॉन्युमेंट आहे. गॉथिक स्टाईल असली तरीही कॅथेड्रलचा काही भाग रोमन स्टाईल बघायला मिळतो. मध्ययुगीन काळात उत्तर युरोपातून बरेच भाविक ख्रिसमस साजरा करायला इथे यायचे. फायनली
ओल्ड टाउन ब्रिजच्या बाजूला मला एक स्लॅक लाईन मिळाली आहे. या ट्रिपला यायच्या आधी नुकतंच स्लॅक लाईनवर चालायला शिकलो होतो मी. हे वाटतंय तेवढं सोपं अजिबात नाहीये. याचा जुना व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. टाळ्या पडल्या की नाही? खास कामगार वर्गासाठी शहराच्या थोडं बाहेर नदी किनारी लाकडी खांबांवर ही घरं उभारली गेली. आज हीच रंगीबेरंगी घरं आणि बाजूने जाणारी नदी फेमस स्पॉट बनला आहे. कामगार वर्गाच्या घरांची जागा आज कॅफे आणि हॉटेल्सने घेतली. नदी किनारी असल्यामुळे ट्रॉन्डेमच्या बंदरातून व्यापार वाढला आणि शहर थोडं विकसित व्हायला लागलं. मुख्य शहरापासून क्रिस्टियान्स्टन किल्ला जोडण्यासाठी मिडेलवा नदीवरचा हा ओल्ड टाउन ब्रिज. पुलाचं मूळ बांधकाम लाकडी आहे, पण 19व्या शतकात यात बरेच बदल करण्यात आले आहेत. हा ब्रिज आकाराने लहान असला तरी इथल्या गेट्सवर केलेल्या कार्विंग्समुळे हा ट्रॉन्डेम मधला आयकॉनिक स्पॉट बनलाय. संध्याकाळी पुन्हा क्रिस्टियान्स्टन फोर्टवर गेलो. निवांत सनसेट पाहत बसलो. रात्री ट्रेन पकडून पुढच्या प्रवासाला निघायचं होतं. दोन दिवसांच्या हॉस्टेलचा खर्च 8,500. बस राईड सुद्धा महाग पडली 2,500. खाण्याचा खर्च 2,500. एकंदर काय तर नॉर्वे भरपूर महाग आहे. कसं वाटलं तुम्हाला नॉर्वेतलं हे ट्रॉन्डेम शहर? कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.